मी वृषाली नेमण कोकणी कट्टे ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी रताळ्याची खीर। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 5-6 वेलची घेतली आहे, तूप घेतलं 1 चमचा, 1 वाटी साखर घेतली आहे आणि इथे मी ड्रायफ्रूट घेतले, बदाम, काजू, मनुका, अर्धा लिटर दूध घेतले आणि 2 रताळे घेतले, स्वच्छ धुवून घेतले। इथे आता आपण रताळे किसून घेऊया। इथे मी सालीसकट घेतले कारण की सालीसकट टेस्टी लागतं। हे बघा, इथे आता आपलं रताळ किसून झाले। 2 रताळ्यांचा एवढा किस पडलाय। इथे आता आपला पॅन गरम झाले, तूप घेऊया। रताळ्याचा किस आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये। 5 मिनिटासाठी मीडियम गॅसवर भाजायचे। दूध घेऊया। आता आपण याच्यावर झाकण ठेवूया 5 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर आणि तोपर्यंत वेलचीची पूड करून घेऊया। आता आपण झाकण उघडून बघूया। 5 मिनिटं झालेली आहे। हे बघा, व्यवस्थित शिजलाय। इथे वेलचीची पूड, ड्रायफ्रूट आणि साखर। आता साखर वितळण्यासाठी 2-3 मिनिटं आपण परत झाकण लावून ठेवूया। आता आपण झाकण उघडून चेक करूया पुन्हा। इथे आपली खीर तयार आहे। गॅस बंद करून सर्व करूया। आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा।